तो कैसे आप लोग नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। तर भावांनो, जर कोणी चॅनलवर फर्स्ट टाइम असतील त्याने चॅनलला सबस्क्राइब करा। भावांनो, सबस्क्राइब करणे हे अगदी फ्री असते, त्यासाठी तुम्ही नक्की सबस्क्राइब करा आणि समोरच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा। तर भावांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणत्याही आणि कुठल्याही प्रकारचा पासवर्ड दिसणार नाही, कारण भावांनो, जे आपण मटेरियल आणि शेक इफेक्ट देत असतो त्याला कोणत्याही आणि कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, ते एकदम फ्रीमध्ये विदाउट पासवर्ड देत असतो। त्यासाठी भावांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर पटकन सबस्क्राइब करा आणि समोरच्या घंटीच्या आयकॉनवर प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा। तर भावांनो, तुम्हाला अशा प्रकारची स्टेटस एडिटिंग करण्यासाठी अलाइट मोशन हे ॲपची गरज लागणार आहे। जर तुमच्याकडे अलाइट मोशन हे ॲप नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जाऊन डाउनलोड करू शकता, किंवा मी अलाइट मोशन ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्याही आणि कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता आणि तिथे मेसेज करू शकता, तिथे मी तुम्हाला लगेच रिप्लाय करेल। ओके, तर भावांनो, सर्वात अगोदर तुम्हाला जे काही तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्या व्हिडिओला एक लाईक करून द्यायचा आहे आणि खाली तुम्हाला लाल कलरचा सबस्क्राइब बटन दिसून जाईल। या सबस्क्राइब बटनावर प्रेस करून समोरच्या घंटीच्या आयकॉनवर प्रेस करायचं आहे आणि ऑलवर सिलेक्ट करून द्यायचं आहे। भावांनो, लाईक सबस्क्राइब करणे हे अगदी फ्री असते, त्यासाठी तुम्ही हे तर करू शकता। आणि त्यानंतर तुम्हाला सिंपली टायटलवर क्लिक करून डिस्क्रिप्शन ओपन करायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इथं अशा प्रकारची इथं बिटमार्क, शेक इफेक्ट, ऑल मटेरियल तर हे लिंक दिसून जातील। तर या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपल्या वेबसाईटला जाऊन जे बिटमार्क आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहेत ते तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्या। आणि जर मित्रांनो तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता, कारण आपण टेलिग्राम ग्रुपला सुद्धा सर्व व्हिडिओचे मटेरियल सेंड करत असतो। ओके, तर भावांनो, मी आपल्या वेबसाईटवरून बिटमार्क आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेतलेला आहे। तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपला त्या व्हिडिओचा एक स्टेटस प्रिव्ह्यू तुम्ही बघून घ्या आणि स्टेटस प्रिव्ह्यू बघितल्यानंतर आपण व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। काळजात वाजली ही रिंग तिच्या फिरमाची, मनाला काही सुचना, डोळे बंद केल्यावर फिलिंग तिच्या असण्याची, डोळे उघडून दिसना। देवा तू एकदा ऐकशील का, देवा तू एकदा ऐकशील का, मला पाहशील का, तिला सांगशील का, तिच्यामध्ये झालो या पागल, तिच्यामध्ये झालो या पागल। ओके, तर भावांनो, सर्वात अगोदर तुम्हाला जे बिटमार्क प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं अशा प्रकारे खूप सारे बिटमार्क दिसून जातील। तर तुम्हाला काय करायचं आहे, आता स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे, प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये व्ह्यूअलमध्ये, आणि आपला फोल्डर तुम्हाला ओपन करायचा आहे ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल सेव्ह करून ठेवलेलं आहे। आणि त्यानंतर तुम्हाला जे आपला हा वाला ओव्हरले इफेक्ट आहे तुम्हाला हा वाला ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करायचा आहे आणि ॲड करून याची लेंथ तुम्हाला फर्स्ट बिटमार्कपर्यंत ठेवायचा आहे, म्हणजे 13.25च्या, आणि साईडचा पार्ट तुम्हाला कट करून घ्यायचा आहे। आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परत स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे, प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये व्ह्यूअलमध्ये, आणि आपला फोल्डर ओपन करून सिम्पली ही वाली जे इमोजी पेज आहे ही वाली इमोजी पेज तुम्हाला इथे ॲड करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि याची साईज कमी करायची आहे तुम्हाला, आणि साईज कमी करून तुम्हाला या सेंटरमध्ये तुम्हाला इथे ॲडजस्ट करायचं आहे। तर अशा प्रकारे सेंटरमध्ये ॲडजस्ट करायचं आहे। तर अशा प्रकारे त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर याची लेंथ तुम्हाला फर्स्ट बिटमार्कपर्यंत ठेवून द्यायचं आहे। आणि त्यानंतर भावना तुम्हाला आता काय करायचं, आता तुम्हाला इथे इमेजेस ॲड करायचे आहेत। तर इमेजेस ॲड कसे करायचे, तर त्यासाठी तुम्हाला फर्स्ट बिटमार्कपर्यंत यायचं आहे, प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये व्ह्यूअलमध्ये, आणि आपला फोल्डर तुम्हाला ओपन करायचा आहे आणि फोल्डर ओपन करून जे इमेज तुम्हाला ॲड करायचं आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करून द्यायचं आहे। तर ही इमेज इथं ॲड झालेली आहे। तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला झूम करून बरोबर सेंटरमध्ये ॲडजस्ट करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही 2 बोटाने झूम करू शकता आणि बरोबर ॲडजस्ट करू शकता। आणि तुम्हाला या 2 ॲरोचा यूज करायचा आहे, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या बिटमार्कपर्यंत जाण्यासाठी सोपं होऊन जाईल आणि दुसऱ्यावाल्या बिटमार्कपर्यंत जाऊन साईडचा पार्ट तुम्हाला कट करून घ्यायचा आहे। आणि त्यानंतर तुम्हाला आता अशाच प्रकारे जेवढे पण आपले बिटमार्क आहेत शेवटपर्यंत तेवढ्या बिटमार्कनुसार अशाच प्रकारे सर्व इमेजेस ॲड करायचे आहेत। तर भावांनो, मी आहे ते व्हिडिओ पॉज करतो आणि सर्व इमेजेस ॲड करून घेतो।
ओके, तर भावांनो मी आहे ते सर्व इमेजेस इथं ॲड करून घेतलेला आहे शेवटपर्यंत. तर अशा प्रकारे मी सर्व इमेजेस ॲड केलेले आहेत. तर आता तुम्हाला या इमेजेसला शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर शेक इफेक्ट देण्यासाठी बॅक यायचं आहे, शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं भावांनो, सर्वप्रथम जे तुमचे फर्स्टवाली जे इमेज लेअर आहे भावांनो, पाहू शकता हे फर्स्टवाली. तर हा आपला इमोजीचा शेक इफेक्ट आहे. तर यावर तुम्हाला क्लिक करून इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. बॅक यायचा आहे, बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि भावांनो इथं जे इमोजी PNG आहे भावांनो, आपली इमोजी PNGला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि भावांनो तुम्हाला इथे इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो हा इफेक्ट आपला इमोजी PNGचा होता. तर आता तुम्हाला काय करायचं, आता सर्व इमेजेसला आपला एक शेवटचा एक म्हणजे आपला शेक इफेक्ट आहे तो इथं अप्लाय करायचा आहे. तर बॅक यायचा आहे, बिटमार्क आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि जे सेकंडवाली इमेज लेअर आहे पाहू शकता, हे सेकंडवाली इमेज लेअरवर क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून तुम्हाला बॅक यायचा आहे, बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि भावांनो सिम्पली तुम्हाला इथे इमेजपर्यंत येऊन इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला इमेज इफेक्ट थ्री डॉट पेस्ट, तर अशाच प्रकारे जेवढे पण इमेजेस आहेत शेवटपर्यंत तेवढ्या इमेजेसला तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे हावाला. तर मी आहे ते व्हिडिओ पॉज करतो आणि सर्व इमेजेसला शेक इफेक्ट अप्लाय करून देतो शेवटपर्यंत. ओके, तर भावांनो पाहू शकता तुम्ही मी आहे ते शेवटपर्यंत सर्व इमेजेसला शेक इफेक्ट अप्लाय करून दिलेला आहे. तर आता तुम्हाला काय करायचं, आता तुम्हाला फर्स्ट बिटमार्कपर्यंत यायचं आहे, प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये व्ह्यूवॉलमध्ये आणि आपला फोल्डर ओपन करून सिम्पली जे शॅडो PNG आहे ते शॅडो PNG तुम्हाला इथे ॲड करायचं आहे आणि ॲड करून तुम्हाला इथं थ्री डॉट क्लिक करून फिल स्क्रीन करायचं आहे, आपल्या मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर यायचं आहे, थोडंसं साईज वाढून द्यायचं आहे आणि खाली तुम्हाला अशा प्रकारे खाली सरकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे खाली सरकून द्यायचं आहे आणि याची लेंथ तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत नेऊन द्यायचं आहे. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत नेऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर एक आपली लास्टची स्टेप राहिलेली आहे. तर त्यासाठी प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये व्ह्यूवॉलमध्ये. तर आता जी आपली ही वाली नेम PNG आहे, ही वाली PNG तुम्हाला इथे ॲड करायचं आहे आणि ॲड करून तुम्हाला ही बरोबर सेंटरमध्ये तुम्हाला इथे ॲडजस्ट करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही साईज पण कमी करू शकता आणि जास्त पण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला सेंटरमध्ये ॲडजस्ट करायचं आहे आणि याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत नेऊन द्यायचं आहे. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत नेऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर तुमचा जे काही लोगो असेल ते लोगो तुम्ही इथे ॲड करू शकता आणि लोगो ॲड केल्यानंतर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, व्हिडिओ ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर भावांनो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. आणि मित्रांनो जर तुम्हाला काहीही अडचण असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता आणि तिथे मेसेज करू शकता, तिथे मी तुम्हाला लगेच रिप्लाय करेल. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.